गोकुळ सोबत गोकुल. माहिती आहे ना लोक म्हणजे जाणे ते माहिती आहेत का नाही माहिती आहे की नाही आहे ते सांगा ना कसं कसं काढणार कागदपत्रावर एखादा कार्यक्रम राबवायचा लक्षांक पुरं झालं की झालं कोणाला पोचलो नाही पोचलो ह्याचं काही देणं घेणं नाही असं झालं आहे तुम्हाला मी 2 मिटिंगला सांगतो आत्माची मिटिंग लावली तुम्ही काय आमची पहिली तरी झाली कधी झाली निवड झाली त्याच्यानंतर झाली का तरी का झाली नाही निवड झाल्यावर आता किती महिने झाले किती महिने झाले 5 महिने झाले 5 महिन्यात तुम्ही एक मिटिंग लावत नाही तर मग तो आत्माचा कार्यक्रम राबणार कसा का तुमचं तुम्ही राबवणार Receive 150 rupees on Google Pay for Business. माझं ते म्हणणं नाही मग वेंगुर्ल्यावाल्यांनी राहून का लावली ती शाणे का तुम्ही हा किती शाणे तुम्ही शाणे का त्यांनी कशी लावली ती सांगा ना अरे विचारायचं काय त्याच्यात मीटिंग झाली ना झाली की नाही काउंटरची झाली की नाही ते विचारा बातमी पेपरला बातमी आणि मीटिंग झाली तुम्ही सांगता तुम्हाला माहिती नाही म्हणून अहो मीटिंगला तुम्ही येताना ना काटे टाकायचं काम करू नका हा नाव पण चालू करायला तुमच्या महिने झाले आणि मार्च मध्ये बसलो आज महिना कुठला एनजीओला लावला ना कोणा लावला एनजीओला काय लावलं सगळ्या सदस्यांना ती पत्र टाकायचं ग्रुपवर पाठवलं व्हॉट्सअपला पाठवलं हे नाही चालायचं कसं आहे तर सगळेच तर ग्रुप होत नाही व्हॉट्सअप होत नाही ते काय कधीतरी लागतं ना 3 महिन्याने एकदा रोज लागतं का मग त्याचं पत्र काढायचं ना तर 6 सदस्यांना पत्र काढणार तू का मोठी पत्र काढणार का मग लोकांना आम्हाला सुद्धा जाऊन सदस्यांना सांगून एखादी योजना सांगायची असते ना कसं सांगणार तुम्ही आम्हाला माहितीच दिली नाही सर आता हे बियाणं सांगतात आम्हाला माहिती आज समजलं आम्हाला बियाणं आलं किती लोक विचारतात किती दिवस बियाणं आलं का बियाणं आलं का आम्हाला कुठे माहिती आठ दिवसात लोकांकडे बियाणं दिलं तर ते नापड करणार